नमस्ते. मी ओल्या काजूची भाजी बनवते. मला म्हणजे गावावरून ती भेट आली होती काजूच्या बिया, आणि ते पण अखंड सालीसकट. आता ते तुम्ही बघून आहे ना म्हणाला असतात हे कसल्या बिया काजूच्या, म्हणून ते तुम्हाला जर कोणी अशी जर भेट दिली काजू अख्खे काजू सालीसकट, तर तुम्ही कसे करणार? त्याच्यासाठी मी तुम्हाला आहे ना ते काजूचे ओले बिया कापून वगैरे चांगले व्यवस्थित कसे कापायचे, साली कसे काढायचे, म्हणजे हाताला ते चीक लागतो त्याचं कसं सांभाळायचं, तेल वगैरे लावायचं. तसेच तुम्हाला कोणी काजू भेट दिले ना असे अख्खे, तर तुम्ही असे सोलून आहे ना कापून सोलून मस्त भाजी बनवू शकता. अशी मी तुम्हाला आता मस्तपैकी झणझणीत भाजी करून दाखवते. अशी तुम्ही पण बनवा मस्तपैकी. त्याचं साहित्य दाखवते. हे काजूचे बिये आहेत, म्हणजे आपण ते काजूचे गर करतो ना त्याचे हे ओले बिया. आता हे ओल्या काजूची बी हे आता कापायची आणि आतले गर आहेत ना काढून घ्यायचे. आता हे तुम्हाला सुकलेले बिया दाखवते. मला हे गावावरून भेट आली आहे. हे वेगळे हे पिशवी बांधून दिले आहे, सुके बिया दिले आहे. हे भाजले ना मग ह्याच्यातून आहे ना सुके गर निघतात, आणि हे ओले. आता तुम्हाला जी भाजी पाहिजे आहे ना गराची, म्हणजे काजूच्या बियाची भाजी, ते हे आता कापून आहे ना ह्याची आपण भाजी बनवणार आहे. हे कापून आतले गर घ्यायचे काढून. पण हे कापताना आहे ना हाताला चिक लागतो आणि हात आहे ना खराब होतात. म्हणजे 8 दिवस तरी हाताचे असे आहे ना चिक लागलेला असला ना तर 8 दिवस हात असे बोटं आहे ना असे काले दिसतात, म्हणजे मेहंदी लावलेल्यासारखे. जेव्हा त्याची सालं निघून जातील तेव्हा आपले हात स्वच्छ होणार. असे काजूचे बिया आहे. ते कापताना पण जपून कापायचे, हाताला चिक नाही लागला पाहिजे असे कापायचे. कारण आमच्या गावाला आहे ना हे आमच्याकडे भरपूर त्या टायमाला, म्हणजे मी आता गावाला नाही म्हणून, पण पूर्वी आमच्याकडे अशी ना रोज भाजी असायची. याच्यामध्ये एक बटाटा टाकायचं, टोमॅटो टाकायची आणि मस्त भाजी बनवायची. आता मी हे तुम्हाला आहे ना पहिलं कापून दाखवते. तुम्हाला जर समजा असे कोणी काजूचे बिया दिले ना तर ते कापायचे आणि त्याच्या आतल्या बिया कशा काढायचे ते मी तुम्हाला आता दाखवते. हा कपडा घ्यायचा, म्हणजे खराब कपडा घ्यायचा, चांगला कपडा नाही घ्यायचा. असं हात पुसायला ना प्रत्येक टायमाला हात पुसायचे, म्हणजे कसं हात आता तुम्हाला माहिती पडेलच नंतर. मी जरा विलेला धार काढते. आता बी मी कशी कापते बघा. ही कशी धरून कापायची, अशी धरून कापायची. गावी कसे कोयती असते, कोयतीने कापतात. हे बघा याच्यामध्ये असे गर असतात, ह्याचे 2 पाकळे होतात गराचे. यात आपण ही सुकी बी भाजली ना तर ह्याचा अख्खा गर निघेल. म्हणजे आपण काजू कशामध्ये पण वापरतो ना सुके काजू, ते याच्यातून निघतात सुके गर भाजून. आणि ओल्या बियाची भाजी म्हणजे हे असे काप निघतात. त्याचे हे तुकडे करून आहे ना हे साल काढून टाकायचं आणि आतले हे बिया काढून घ्यायचे आणि त्याची भाजी बनवायची. असे सर्व बिया आहेत ना असे कापायचे. सर्व असे कापून घ्यायचे. नंतर एक तो आहे ना सगळे त्याचे बिया काढून घ्यायचे. हाताला चिक लागतो त्याच्यामुळे बोटं आहे ना खराब होतात. काय काय कोवळे असतात, काय काय जून असतात. मी हाताला थोडं तेल लावलंय, आपलं जेवणाचं असतं ना ते लावलंय तेल. तरी पण हाताला चिक लागतोच, तरी पण मी तुम्हाला आपली काळजी घ्यायची म्हणून तेल लावायला सांगितलंय. आता हे कापून घेतलंय मी सर्व. आता ह्याच्यातले हे जे गर आहेत ना ते आता मी काढून घेते. असं चमचा टोकदार घ्यायचा आणि त्यांनी हे ना हे असे काढायचे. आणि काढताना पण आहे ना असा सुका कपडा घ्यायचा, म्हणजे आपला वापरायचा नसेल ना तो घ्यायचा. कारण आहे ना तो खराब होतो म्हणून तसा घ्यायचा. म्हणजे त्याने आपल्याला नंतर आहे ना हात तोंड पुसायचं नाही, तो खराब निघतो आणि तो परत कपडा वापरायचा नाही कशालाच. हे असे आहे ना सगळे त्याचे गर याचे टोकदार चमच्याने काढून घ्यायचे. आता मी दुसरी रेसिपी बनवता नाही ना तुम्ही माझे हात बघाल ना तर तुम्ही विचाराल तुमचे हात काकी लाल कसे झाले. म्हणून तुम्हाला मी आत्ताच सांगून ठेवते. हे आता तुम्हाला मी काजूचे गर कापून दाखवले ना, तर हे हाताला चिक लागतो. त्या चिकामुळे आहे ना तसे माझे हात होणार आहेत नंतर. आता थोड्या दिवसांनी आहे ना अर्धी बोटं मेहंदी लावल्यासारखी दिसतील तुम्हाला. आता मी सर्व असे काढून दाखवते. सगळे असे काढून घेते
आणि मग तुम्हाला दाखवते. परत साफ करून आहे ना या रुमालाने पुसून घ्यायचे, ह्याची परत साली काढायचे, म्हणजे याला भरपूर कामं असतात. हे कापून साल काढून घेतले आहे आणि साळीमधले आहेत ना हे असे गर काढून घेतले आहे. आता काय करायचं, मी हाताला असं थोडंसं तेल लावलं आहे, म्हणजे बघूया आता आपल्याला म्हणजे हात कसे खराब होतील का नाही होतील का भरोसा नाही. पण आता मी तुम्हाला आहे ना हे असे एक एक आहे ना असे पुसून असे हाताला लागणार नाही अशी काळजी घ्यायची. आणि अशी आता ह्याची वरची साल काढायची. ही अशी आहे ना साल काढून घ्यायची पूर्ण, कारण ना हाताला खूप चीक लागतो त्याचा आणि हात आहे ना बेकार होतात. आपल्याला वाटतं काजूचे गर चांगले लागतात, पण त्याला आहे ना असे चीक हाताला लागला की हात लय बेकार दिसतात. असे पुसून घ्यायचे आणि अशी साल काढायची त्याची. आपल्याला कसे रेडीमेड भेटतील बाजारात गेला ना तर भेटतात, ते अख्खे गर भेटतात. ते आणून आहे ना गर असे भेटले ना तर साली सकट असतात, अख्खे गर असतात. ते गर आणून आहे ना आपण गरम पाण्यात टाकायचे आणि मग ते सोलायचे. त्याला चीक वगैरे नसतो, त्या चीक आहे ना पुसलेलं असतं त्या लोकांनी. आता माझे 2 भाग झालेत ना तर ते अख्खे असतात. गरम पाण्यात कशी 10 मिनटं गरम पाण्यात टाकून ठेवायचे ते गर आणून, मग त्याची आपोआप अशी आहे ना साल निघते. ही अशी कशी साल निघत नाही ना, मग त्याची कशी साल निघते चांगली. आता सर्व मी असे साफ करून तुम्हाला पुसून दाखवते सोलून, आणि मग त्याचा मसाला वगैरे बनवायचा आहे ना ते तुम्हाला काढून दाखवते. हे काजूची बिया कापून हे एवढे सगळे झालेत आहेत. हे 2 वाट्या होतील, पण आपल्याला जेवढे पण भेटतील ना असे थोडे भेटलेत ना तरी पण जसं मी बनवते ना तसं तुम्ही बनवा. आता त्याच्यासाठी आहे ना हे मसाल्याचं साहित्य दाखवते. हे 2 कांदे घेतलेत, मोठे 2 कांदे घ्यायचे, असे 2 चांगली टोमॅटो घ्यायची आणि 1 वाटी सुकं खोबरं घ्यायचं. म्हणजे जसं आपले बिया असतील ना काजूच्या त्या पद्धतीने आपण मसाला घ्यायचा. आता हे समजा 2 वाटी आहेत ना त्याच्यासाठी मी हे 2 कांदे, 2 टोमॅटो, 1 सुक्या खोबऱ्याची वाटी आणि लसूण, असे लसणीच्या 10-12 पाकळ्या घ्यायच्या. म्हणजे लसूण घेतली ना जास्त मग चांगली चव लागते. हे आता सगळं हे आहे ना मी हे आता साईडला ठेवतो, हे रेडी तयार झालेलं आहे. आता हे आहे ना मी सर्व कापून बारीक करून आहे ना तुम्हाला भाजून दाखवते. हे मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. हे अद्रकचा तुकडा घेतला आहे, हा पण आता बारीक करायचा आहे. आणि हे सगळं आहे ना मी आधी भाजून घेते आणि मसाला बनवून तुम्हाला बाकीचं साहित्य मी नंतर दाखवते. हा मी सगळा मसाला आहे ना भाजून सगळं वाटून असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे, बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आता मी तुम्हाला हे बाकीचं साहित्य दाखवते. हे मीठ आहे, म्हणजे आपल्याला चवीला लागेल तेवढं काय घ्यायचं आहे. हा मसाला आहे, म्हणजे आमचा कोकणी मसाला आहे. आपण कसं मिरची पावडर घेतली ना तर धना पावडर, गरम मसाला वगैरे हे सगळे पावडर घ्यायचे. ही हळद आहे, हे तेल आहे, आणि फोडणीसाठी मी आहे ना हे तेजपत्त्याची पानं 2-3 घेतली आहे. हे काली मिरी घेतली आहे, 5-7-8 घेतली आहे. हे लवंग आहेत 6, 1 वेलची आहे, ही मसाल्याची वेलची आहे. हे दालचिनीचा 1 तुकडा आहे आणि थोडंसं जिरं आहे आणि कोथिंबीर आहे. हे मी 2 बटाटे घेतले आहे, साल काढून असे कापून तुकडे करून घेतले आहे. आणि हे काजू आहेत. आता हे मला धुवून स्वच्छ घ्यायचे आहेत, म्हणजे शिजवताना मी आता धुवून घेणार. आता मी गॅस पेटवला आहे आणि कढई ठेवली आहे, भांडं ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला लागेल तेवढं तेल टाकायचं, म्हणजे आपल्याला चवीला लागेल ना तेवढंसं तेल टाकायचं. कारण आपल्याला कसं काजू म्हणजे कसे वरच्या सीझनलाच भेटतात ना, म्हणून ते कसं आपण आपल्याला झणझणीत बनवायचं, म्हणजे जसं आपण चिकन बनवतो ना त्या पद्धतीने ते बनवायचं. आता तेल तापलं आहे ना त्याच्यामध्ये हे तेजपत्ता टाकते. हे दालचिनीचा तुकडा आहे, मसाल्याची वेलची असे 2 तुकडे करून टाकायचे. त्याच्यामध्ये हे काली मिरी टाकायचे, 5-7-8 दाणे घ्यायचे. हे लवंग घ्यायची 5-6 लवंग घेतले. ह्याला आहे ना मस्त भाजायला द्यायचं पहिला. आता हे जिरं टाकते. हे आता काजू आणि बटाटे आहेत ना असे एकदम धुवून घ्यायचे स्वच्छ
आता त्याच्यामध्ये आहे ना हे काजू आणि बटाटा आहे ना हे असं टाकायचं तेलामध्ये. असं तेलामध्ये टाकल्यावर आहे ना असे जरा हलवायचे, सारखे करायचे. आता मी गॅस बारीक केला होता टाकताना, कारण तेल आहे ना अंगावर उडतं, त्याच्यामुळे ते असं गॅस बारीक करायचा आणि हळूच टाकायचे, कारण त्याच्यामध्ये पाणी असतं ना धुतलेले. आता मी जरा आहे ना 2 मिनिटासाठी त्याच्यावर झाकून ठेवते आणि गॅस फास्ट करते. आता आपण बघूया झाकण खोलून. हे कसं ते फोडणीला मसाला आहे ना गरम मसाला, हे सगळं त्या काजूला आणि बटाट्यामध्ये मुरला ना की ते मध्ये खाताना छान लागतात. आता मी याच्यामध्ये ते वाटलेला मसाला आहे ना तो टाकणार आहे. आणि तो वाटलेला मसाला आहे ना जो मी तुम्हाला बघा मसाल्याची रेसिपी दाखवली आहे, ती मसाला आहे ना तो अशा काजूच्या भाजीमध्ये, रश्श्यामध्ये, खेकड्याच्या रश्श्यामध्ये, शिंपल्याच्या रश्श्यामध्ये, कडधान्याच्या आमटीमध्ये, भाजीमध्ये, सगळ्यामध्ये तो तुम्ही मसाला वापरू शकता. मसाला म्हणजे मी आता हे कांदा खोबऱ्याचं वाटप बनवून दाखवलंय ना तुम्हाला, ते सगळं आहे ना तुम्ही असं भाजीमध्ये वापरू शकता. हे आता मसाला आहे ना सर्व, हे असा मसाला मी तुम्हाला कांदा खोबऱ्याचा वाटप करून दाखवलाय. हा वाटप कशा सगळ्या गोष्टीमध्ये करायचं, फक्त पालकची भाजी सोडून आहे ना तुम्ही सर्व भाजीमध्ये, आमटीमध्ये, सगळ्यामध्ये वापरू शकता. आता मसाला टाकून आहे ना चांगलं 3-4 मिनटं 5 मिनटं आहे ना त्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं तेल आटवायचं आहे. आता मी थोडं आहे ना त्याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवते आधी. आता झाकण खोलून आहे ना मी जरा ते हलवून बघते, ते चांगलं कसं चरचरायला पाहिजे. मसाला असा तेलामध्ये चांगला भाजून घेतला ना मग भाजी कशी खराब नाही होत. मसाला अजून थोडा शिजायला हवा आहे, मग त्याच्यामध्ये मी लाल मसाला हळद टाकायची आहे मला. आता त्याच्यामध्ये आहे ना लाल मिरची मसाला टाकते, म्हणजे घरातलाच आहे. हे त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, म्हणजे थोडीशी. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना सुकं पातळ, हे मसाल्याचं पाणी आहे, मसाला वाटलेला भांड्यामध्ये. आणि बटाटे शिजायचे आहे ना त्याच्यासाठी आपण पाणी ओतायचं आहे. आपल्याला सुकी पाहिजे असेल ना तर पाणी कमी ठेवायचं, आणि जरा पातळ पाहिजे असेल ना तर ते पाणी कमी वापरायचं, कारण हे आता शिजायचं आहे ना म्हणून ह्याला थोडं अजून पाणी लागेल, नंतर पाणी नाही ओतायचं. आता मी थोडं पाणी ओतते, म्हणजे भाजीच्या वरती असं पाणी आलं पाहिजे. आता याच्यामध्ये आहे ना मीठ टाकून घेते. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते, म्हणजे भाजी सुकी पाहिजे असेल तर मीठ कमी टाकायचं, आणि पातळ तेवढंच पाहिजे असेल तर जास्त टाकायचं. आता मी थोडं ढवळून झाकण ठेवते आणि 5-10 मिनटं आहे ना त्याला शिजायला देते, कारण बटाटा टाकला आहे ना ते शिजायला लागतं म्हणून. काजूमध्ये बटाटा टाकला ना की भाजी कशी छान होते. आता आपली मस्त भाजी छान झालेली आहे काजूची, हे बघा मस्त सुकली पण आहे. आता मी तुम्हाला आहे ना कोथिंबीर टाकते आणि काढून दाखवते. अशी कोथिंबीर वरून टाकायची, थोडीशी असली तर टाकायची, नसली तर नाही टाकायची. चांगली अशी मस्त हलवायची, मस्त शिजलेली आहे. आपली काजूची बटाटा टाकून मस्त भाजी छान झालेली आहे, ओल्या काजूची. अशी पण तुम्ही मस्तपैकी बनवा छान.